हेलो फ्रेंड्स, वेलकम टू एसपीटी श्री फिजियोथेरेपी ट्रीटमेंट। ये वीडियो में मैंने फुल बॉडी मैनिपुलेशन किया है और ये वीडियो मैंने मोबाइल में रिकॉर्ड किया है। तो चलो फिर स्टार्ट कर देते हैं। हल्का थोड़ा हलका सोडा. श्वासाकडे लक्ष द्या. हवा भरा आतमध्ये. सोडा. हलका सोडा. पालतं झोपा पोटावर. काढायचं काढा. तोंड खाली जाणार. होत नाही का हलका सोडा. हवा आत भरा. सोडा. परत एकदा. भरा. सोडा. नाही. सोडा. थांबा. भरा. सोडा. श्वास फक्त आत धरू नका. नाही झालं तर नाही झालं, फक्त श्वास आत धरू नका. घ्या आतमध्ये. सोडा बाहेर. ठीक आहे. तिकडे तोंड करून एक अंगावर लावा. हात असेल. परफेक्ट. हलका सोडा. इथेच थांबा. एक मिनिट मनगटात पकडा. हवा भरा. सोडा. तोंड उघडा. भरा. भरा एकदा. सोडा. तिकडे तोंड करून एक अंगावर. त्याला टेक्निक चेंज करू ना आपण. थोडी टेक्निक चेंज केली होते. बेस तरी मोडले ना. बेस म्हणजे अवश्य माकडाड जे तुटलं ना. हवा आतमध्ये भरा. सोडा. बरं एकदा. सोडा. एका अंगावर होऊन उठून बसा. पाय सरळ राहू दे. हाताची बोटात पकडा आणि कपाळावर हात पकडा. घट्ट पकडाय. मागे ओढतो मी. परफेक्ट. दोन्ही पाय गुडघ्यात उभे करा. हवा भरा आतमध्ये. सोडा बाहेर. तोंड उघडा. भरा. सोडा. झालं का? म्हणून तर म्हटलं पद्धत बदलली की ते होणार. ओके. किती दिवसात मोडले माहिती 2 वर्षात. पाय सरळ करा खाली. हात सोडा. 2 वर्षानंतर मणके फ्री झाली ती पद्धत बदलायला लागली त्याला. रेग्युलर लोकांची जी पद्धत असते ती नाही झाली.
थोडंसं किंचित करजा. कधी मोडत नाही पोटात अडकला सांगता उलटा फिरणार त्याला ठसका येईल. क्लचमुळे ही पाय आहे का नाही सर इकडला पाय हे असं इकडे येत होतं ही पाय इकडे येत नाही. लय जाऊन मी गेल्या वर्षी ड्रायव्हर पाच झोपा पोटा थोडं फिरून घेऊया. हलका सोडा. एक मिनिट. पोटातली हवा सोडा. तोंड उघडा. सरळ झोपा. एक शेवटचा पोचून राहिला. हलका सोडा. काय मोडत सारखं मोडते. कसलं काम आहे त्याला लगेच मला. पाणी पित जा भरपूर. किती पाणी लय प्यायचं. तुम्हाला घाम येतं म्हटल्यानंतर सगळे स्नायू टाईट होतात. जेवढं पाणी प्याल तेवढं चांगलं. सकाळी नाही कसं आहे आता हे मोडामोडी करायची म्हणून पिलं नाही पाणी. नाही उलट असं आहे ठरवून जीवन पिकेल पोट जाम होते ना. खांदा बसतंय की बघूया आता एक. हलका सोडा. बसला. छोटे ह्याचा आवाज मोठा येत नाही. छोटा असतं हे जाणवतं फक्त बसलं. पण ह्याचे पण असं मोठे मोठे आवाज करून टाकले व्हिडिओमध्ये बऱ्याच नाही. काट खाट हां बरोबर. एवढा मोठा आवाज येत नसतो. ठीक. हळूच एका अंगावर होऊन उठून बसा. डायरेक्ट उठू नका. शेवट. रिलॅक्स राहा. रिलॅक्स राहा. तुम्ही काही करू नका.
हलकं सोडा. घटक. सकाळी पहिला सूर्यनमस्कार घालेपर्यंत नाही सर काय थँक्यू.